आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। जिल्हा परिषद सदस्य विक्रांत सावंत यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे। विविध सामाजिक उपक्रम या निमित्तानं राबवण्यात येत आहेत। सामाजिक बांधिलकी जपत त्यांनी आपला वाढदिवस साजरा केला। यावेळी महायुतीच्या पदाधिकारी, कार्यकर्ते आणि हितचिंतकांच्या वतीने शुभेच्छांचा वर्षाव त्यांच्यावर करण्यात आला। पाहूयात। विविध सामाजिक, आरोग्यविषयक आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत। सरमळा येथील रमाईनगर येथे 4 हायस्पीड फॅनचं वाटप करण्यात आलं। माझगाव येथील ऑरेंज अँड मेयो यांच्या सहकार्यानं मोफत डोळे तपासणी शिबिर, येथील उपजिल्हा रुग्णालयाला कपाट व उपयुक्त भेटवस्तू देण्यात आल्या। सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला। यावेळी पंचायत समिती सदस्य जितेंद्र गावकर, काका मांजरेकर, अशोक दळवी, विजय गावडे, संजय कांसे, मृणाली कशाळीकर, डॉक्टर सुमिता नाईक धुरी, शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडी व राणी पार्वती देवी हायस्कूलचे प्राध्यापक, कर्मचारी, माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते। तसंच भाजपा जिल्हा कार्यालयात शुभेच्छा देण्यात आल्या। भाजप पक्षाकडून वृक्ष देत शुभेच्छा देण्यात आल्या। यावेळी भाजप नेते, जिल्हा बँक संचालक महेश सारंग, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रेश्मा सावंत, भाजपा महिला जिल्हाध्यक्षा श्वेता कोल्हापूर, शहर मंडळ अध्यक्ष सुधीर आडवरेकर, पांदा मंडळ अध्यक्ष मधुकर देसाई, पंचायत समिती सदस्य जितेंद्र गावकर, सभापती प्रतीक बांदेकर आदी उपस्थित होते। विक्रांत सावंत यांच्याबद्दल सांगायचं झालं तर त्यांच्या नेतृत्व त्यांचं चांगल्या प्रकारे युवकांचे ते गळ्यातले ताईत आहे आणि चांगल्या प्रकारे त्यांनी आताच आपल्या जिल्हा परिषदमधून चांगल्या मताने निवडून आलेले आहेत। त्यांचं काम हे सुंदर आणि चांगल्या प्रकारे ते आपल्या कार्यकर्त्यामध्ये राहतात। त्यांना मी सावंतवाडी शहरातर्फे त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो। जिल्हा परिषद सदस्य विक्रांत सावंत यांना पहिल्यांदा वाढदिवसाच्या मी शुभेच्छा देतो, कारण आज आमच्या तरुण सगळ्यांचे आमचे गळ्यातले एक ताईत बनलेलं आहे। कारण त्याची आज शैक्षणिक क्षेत्रात नाही म्हटलं तर बऱ्यापैकी आता प्रगत शांतिनिकेतन असू दे, त्यांचे कॉलेज असू दे, हायस्कूल दोडामार्गमध्ये सुद्धा त्यांचे कॉलेज आहे, चांगल्या प्रकारे काम करत आहेत। आम्हाला त्यांचं कायमच असं सहकार्य लाभतं आणि त्यांचं असंच सहकार्य आम्हाला लाभू दे आणि आमचंही त्यांना सहकार्य असेल आणि त्यांना पुनश्च एकदा वाढदिवसाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो। मोठ्या भावासारखे विक्रांत सावंत, माझगाव जिल्हा परिषद सदस्य यांचा आज वाढदिवस आहे। खूप आनंदाचा क्षण आहे, कारण असाच आम्ही गेले कित्येक वर्ष विक्रांतचा वाढदिवस साजरा करतोय आणि एक हसतमुख नेतृत्व आणि माझगावचं एक युवकांचं एक हसत नेतृत्व म्हणून ज्याची ओळख आहे, असंच त्यांना भविष्यातील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि यापुढे ते असेच हसत खेळत सर्वांची मदत आणि सर्वांचं नेतृत्व करतील अशी इच्छा व्यक्त करतो। सन्माननीय विक्रांत भाई यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तो जमलेला, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी इथे जमलेला। आज त्यांचा वाढदिवस आणि औचित्य साधून आम्ही तर त्यांना शुभेच्छा देत आहोत। आज अशा दोन राजकारण, समाजकारण आणि शिक्षक असा तिहेरी असा संगम, चारही बाजूने त्यांना एक सुवर्ण संधी मिळालेली आहे आणि या सुवर्ण संधीचा त्यांच्या भविष्यात त्यांना खरोखरच लाभ होईल। आणि जेव्हा ते एक वेगवेगळे कार्यक्रम करत असतात आपल्या मतदारसंघात आजूबाजू, खरोखरच मुद्दाम आठवणीने ते मलासुद्धा फॉरवर्ड करत असतात की म्हणजे मलासुद्धा त्यांचं खूप कौतुक वाटतं की मी सुद्धा त्यांच्या केलेल्या कामाचं खूप कौतुक करते आणि या संधीचा फायदा आपल्या या पंचक्रोशीमध्ये किंवा विधानसभेत नक्की होईल। आणि आजच्या या अशा चांगल्या दिनी मी संपूर्ण सिंधुदुर्ग महिला मोर्चातर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते। आज आपण एक युवा नेतृत्व विक्रांत सावंत यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज BJP पक्षाच्या कार्यालयात जमलेलो आहोत। आज आपण जे काय तो कार्य करतो त्या कार्याला माझा खरंच सलाम आहे, कारण आजोबांपासनं जी वंशपरंपरागत जे राजकारण त्यांच्याकडे होतं त्याच्यानंतर विकासभाई सावंतांकडनं विक्रांतकडे आलेलं आहे। विकासभाईकडून मी काम केलेलं आहे, त्यामुळे आम्हाला भाईंचं कार्य माहिती आहे।
त्या तोडीचं कार्य त्याच्याकडनं होऊ दे. पूर्ण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला हे जे नेतृत्व मिळालेलं आहे ते नेतृत्व त्याच्यावर भरभराट हो आणि एक चांगलं आयुष्य, आरोग्य आणि त्याच्या ज्या काही इच्छा असतील त्या सर्व पूर्ण होऊ दे. एवढंच मी महादेवचरणी प्रार्थना करते. आज विक्रांतजी सावंत आणि माझा जो संपर्क हा मी भारतीय जनता पार्टी आणि ते शिवसेनेमध्ये त्यावेळी काम करत होते. मी अनेक वेळा राजकारणात चढ उतार येत असतात लक्षात घ्या. आणि चढ उतार येत असताना आपण ज्यावेळी काम करत असतो त्यावेळी मी पण कुठल्या दुसऱ्या पक्षात असल्यानंतर माझी पण एक जबाबदारी असते. चांगलं एक नेतृत्व आपल्या जर सावंतवाडी तालुक्यात जर उभारी घेत असेल तर त्याला नक्कीच कुठेतरी चांगली एक उभारी द्यावी. यासाठी माझे सातत्याने त्यांच्यापुढे अनेकदा माझे प्रयत्न होते आणि त्या प्रयत्नातून आपले राणेसाहेब म्हणा किंवा चव्हाणसाहेब म्हणा किंवा आपले पालकमंत्री नितेशसाहेब म्हणा किंवा आपले मनीष दळवीसाहेब म्हणा यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली आज त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. आज त्या दिवशी प्रवेश निश्चित झाला. माझी आपली जी ट्रोनिंग आपल्या दळवीसाहेबांच्या माझी चालू होते आणि मी पण त्यांच्या संपर्कात पण होतो. त्यावेळी हे सर्व करत असताना ठीक आहे आपल्या सावंतवाडी तालुक्याला एक चांगल्या पद्धतीने एक चांगलं एक नेतृत्व आपल्याला मिळत आहे. मी पण आज एक सरचिटणीस आहे जिल्ह्याचा. सरचिटणीस असताना मी आज खाली बूथपर्यंत आपण आपला जो कार्यकर्ता आहे ह्या बूथच्या कार्यकर्त्याला महत्त्व दिलं पाहिजे. आपण सर्व हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत. कार्यकर्ते म्हणून जर आपण काम केलं, लोकांमध्ये गेलं, नक्कीच उद्या तुम्हाला चांगलं भविष्यात यश मिळणार आहे. याला तुमचं भवितव्य चांगलं आहे कारण तुम्हाला चांगला राजकीय आणि तुम्हाला सामाजिक काम करण्याचा एक चांगला वारसा पण तुमच्या घरात तुम्हाला मिळालेला आहे. त्यामुळे तुम्ही भविष्यात चांगलं भारतीय जनता पार्टीच्या परिवारात चांगल्या सगळ्या अभियानामध्ये सगळ्या कामामध्ये तुम्ही सक्रिय राहा. भारतीय जनता पार्टी नक्कीच चांगलं तुम्हाला यश देईल. आणि आज तुम्ही 26 मे 2026 आज या वाढदिवसाचं औचित्य साधून सावंतवाडी BJPचं आमचं कार्यालय या छोट्याशा पण खूप मनातनं आणि खूप परिवारातनं आलेल्या सोहळ्यात उपस्थित व्यासपीठावर आमच्या सगळ्यांचं नेतृत्व, सगळ्यांचं लाडकं नेतृत्व ज्याला आम्ही म्हणीन अशा आमच्या मार्गदर्शक माजी जिल्हा परिषदचे अध्यक्षा यशमाताई सावंत इथे उपस्थित, महिला जिल्हाध्यक्ष श्वेताताई इथे उपस्थित, माझे मोठे बंधू, त्यांचा आदर फक्त मी नाही तर माझ्या अगोदरची पिढी विकासबाईंना सुद्धा मी करताना पाहिलं असे आमचे महेश सारंगसाहेब इथे उपस्थित. आज या सावंतवाडी नगरीचे नगरसेवक व सावंतवाडी शहर मंडळाचे अध्यक्ष सुधीरजी आडवेकर साहेब इथे उपस्थित. जितूबाई जे आमचे पंचायत समिती सदस्य आहेत, माझगाव पंचायत समितीचे इथे उपस्थित. आमच्या मंडळ अध्यक्ष, आमच्या सर्वांचं नेतृत्व, आमच्या मंडळाचं, आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं एक आघाडीचं नाव मधु देसाई साहेब इथे उपस्थित. आमचे नगरसेवक, युवा सभापती ज्याला आम्ही म्हणतो नेहमी, माझे छोटे बंधू प्रतीक बांदेकर साहेब इथे उपस्थित. सिद्धेशबाई जे आज मन की बातचे अध्यक्ष झालेले आहेत नवनिर्वाचित इथे उपस्थित. सरवळा गावचे सरपंच विजय गावडे साहेब इथे उपस्थित. सोनर्ली गावचे उपसरपंच भरत शेठ इथे उपस्थित. आमच्या माझगाव गावचे दराडीचे आमचे नेते, आमच्या सर्वांचं आदरस्थान श्याम कासार साहेब इथे उपस्थित. माजी सरपंच संजयजी कांचे साहेब माझगावचे, माजी सरपंच बाळा वेजरे इथे उपस्थित. आपण सर्वजण जे नेते मंडळी आपण सर्व उपस्थित आहात. इथे आलात माझ्या या सोहळ्यासाठी, इथपर्यंत आलात आपण सर्व पत्रकार बंधू, सर्वांचे मी सर्वप्रथम खूप खूप आभार व्यक्त करतो. मित्र, हा सोहळा हा काही आमचा वाढदिवस साजरा करण्यासारखा नव्हता, कारण सन्माननीय स्वर्गवासी विकासबाईंना जेव्हा आम्ही गमावलं 8 महिन्यापूर्वी, तेव्हा कुठेतरी या परिवारावर शोकाकाळ आला लक्षात. पण तदनंतर तुमच्या सर्वांच्या साथीने इथे महेशदादा आहेत,
महेशदादांनी जसं मग अशी एक शब्द वापरल्यावर मी हसलो, माझी आणि मनीष दळवींची फिल्डिंग चालू असते असं ते म्हणाले. आणि खरोखरच शब्दशः तशी फिल्डिंग ते करत असतात. पण हे सर्व करत असताना मी तुम्हाला खरोखर सांगतो, आम्ही प्रत्येक गोष्ट केली माझ्या प्रवेशापासून ते मग मला मधु देसाई साहेब भेटले, महेश धोरी साहेब इथे नाही आहेत भेटले, पण आम्ही सगळ्यांनी ठरवलं एक संघ आणि ते आम्ही तंतोतंत आजपर्यंत पाळलं. आणि त्याचे जिवंत उदाहरण महेश दादा असतील की आम्ही जे काही माझगावमध्ये करणार ते सर्व काही आम्ही रेश्माताईंच्या नेतृत्वाखाली करणार आणि ही बाब आपण आजपर्यंत अशी आणि नेहमी पाळणार हा शब्द मी तुम्हाला सगळ्यांना देतो. 1962 मध्ये पहिल्यांदा माझ्या घरात जिल्हा परिषद पद आलं, जेव्हा स्वर्गवासी व्यायसाहेब सावंत हे अखंड रत्नागिरी जिल्ह्याचे तेव्हा जिल्हा परिषदवर होते. तदनंतर ते जिल्हा परिषद अध्यक्ष सुद्धा राहिले अखंड रत्नागिरीचे. मग ते 3 वर्ष कॅबिनेट आणि 3 वर्ष राज्यमंत्री आणि 8 वर्ष कॅबिनेट मंत्री राहिले. त्यामुळे असा वारसा नक्कीच लाभला ताई. पण जसं आपण म्हणतो सचिन तेंडुलकरचा मुलगा गरजेचा नसतो की तो पण सचिन होईल, गावस्करचा मुलगा गरजेचा नसतो की तो पण होईल, आणि अमिताभ बच्चनचा मुलगा गरजेचा नाही की तो पण हिट होईल. पण 100% तुम्हाला सांगतो की या सगळ्या जाणत्यांसमोर मी सांगतो, या सगळ्या जाणत्यांचं इन्स्पिरेशन घेऊन ते कसे वागतात, कसे बोलतात. महेश सरंग साहेबांचा स्वभाव बरीच लोक बाहेर त्यांना घाबरतात, लक्षात घ्या की महेश दादा खूप कडक आहे, पण जो त्यांचं काम ऐकतो आणि ते सांगतात तसं तो चालतो, तसं त्यांना माहिती असतं की त्यांनी काय केलेलं. मला अजूनही आठवतं त्यांनी मला आणि संजय गांधी साहेबांना इथे बोलवून घेतलं, जिल्हा परिषदचं तिकीट कदाचित तुला मिळू शकतं तर तू आतापासून हे काम कर. त्यांनी पूर्ण गावाची 5,500 लोकांची यादी आम्हाला परत एकदा नीट करायला लावली आणि ती काय करायला लावली हे त्यांच्या फिल्डिंगवाल्या भाषेतलं आहे, ते मी सांगू शकत नाही, पण ते आम्ही केलं हे लक्षात घ्या. रात्रंदिवस बसून केलं. माझं पाटेकर समोर आहे, सकाळी 7:30 वाजता संजय गांधी साहेबांनी तिथे बसून केलं. माझ्या गावात कोणालाही बाकी नेत्यांना नको तर लोकल माणसं नाही असं त्यांनी सांगितलं. माझ्या 4-4, 5-5 बहिणी तिथे बसायच्या आणि आम्ही ती लिस्ट पुरी केली. त्याचीच प्रचिती 5,500 मतं आपण या 6 गावांमध्ये घेतली. कोटवड्यासारख्या गावात आपण 1400 पैकी 1200 मतं घेतली आणि या अखंड जिल्ह्यात 3,500च्या फरकाने, दुसऱ्या नंबरच्या फरकाने आपण गोट्यादादानंतर निवडून आलो. या तालुक्यात 1 नंबरच्या फरकाने निवडून आलो आणि 1 रुपया न वाटता खर्च करता, कधीही पैशाला न हात लावता आपण निवडून आलो. हे महत्वाचं आहे, सगळ्यांनी लक्षात घ्या. मी कदाचित त्यावेळेला बीजेपीचा सर्वात गरीब कॅन्डिडेट असेल असं मी नेहमी मधुबाईंना सांगायचो, कारण माझ्याकडे शिदोरी होती ताई, ती फक्त लोकांची होती, ती या नेतृत्वाची होती. सन्मान्य नारायण राणे साहेबांना मानणाऱ्या लोकांची होती, सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेबांना मानणाऱ्या लोकांची होती, सन्मान्य पालकमंत्र्यांच्या कामावर विश्वास ठेवणाऱ्या लोकांची होती आणि सन्मान्य दीपकबाईंनी इतकी वर्ष केलेल्या कार्याची होती. सन्मान्य भाई साहेबांनी जी जिल्हा परिषद लढवली, तदनंतर त्यांचा वारसा घेऊन जे विकासबाईंनी लढवली आणि तदनंतर त्याला ज्वलंत आग देण्याचं काम हे इतकी वर्ष निष्पापपणे रेश्माताईंनी केलं. या सगळ्याची पोचपावती म्हणून मला हे मतदान मिळालंय असं समजणारा मी एक कार्यकर्ता आहे. आज जरी ते दुसऱ्या पक्षात असतील तरी अशोक दळवी साहेबांचं तितकंच यात योगदान आहे. आज ते या कार्यालयात नाहीये, पण आपण त्यांचं नाव घेणं गरजेचं आहे. संजू परब साहेबांचं नाव घेणं गरजेचं आहे, दीपक भाईंचं नाव घेणं गरजेचं आहे, सन्मान्य आमदार निलेश राणे साहेबांचं नाव घेणं गरजेचं आहे. मला खरोखर आनंद आहे. आज माझ्या प्रत्येक गावात, 6 गावात आपले कार्यक्रम आहेत आणि ते असे तसे कार्यक्रम नाही आहेत. त्या गावात, त्या वाड्यात, तिकडे जिथे आम्ही निवड केलेली आहे तिथे काय गरजेचं आहे हे सगळं द्यायचं काम आम्ही केलेलं आहे. आणि हे करत असताना आता या क्षणाला नागचे साहेब असतील आणि आपले जिल्हा परिषद दीपक शेठ असतील यांच्या मार्गदर्शनाखाली आपण रुग्णालय दोडामार्गमध्ये सुद्धा प्रसूतीगृह विभागाला आपण इंडक्शन दिलेला आहे प्रेस्टिजचा. त्याच्यानंतर 7 लिटरचं आपण त्याला गरम पाणी होईल इंडक्शनचं असं भांडं आणि 7 लिटरचं आपण त्यांना थर्मास दिलेलं आहे. हे दोडामार्गमध्ये केलेलं आहे. सावंतवाडी रुग्णालयात आज आपण विचारलेलं काय हवं तर त्यांनी आपल्याला कपाटाची डिमांड केली. आपण गोदरेजचं कपाट आता तिथे देऊन आलो, चांगल्या स्टीलचं कपाट देऊन आलो. समस्त आरपीडीच्या हस्ते आम्ही ते केलं. अशी समाज उपयोगी कामं आज संध्याकाळी चराठ्यामध्ये रोप वाटप आहे. राजू गुगल साहेब जे माझे सरपंच आहेत, आताच्या सरपंचांचे मिस्टर आहेत, ते सुद्धा करतायत. त्यामुळे महायुती म्हणून कसं काय काम करायचं हे महेश दादांनी शिकवलं, हे आम्हाला मनीष दळवी साहेबांनी शिकवलं, या सगळ्या नेतृत्वाने आम्हाला शिकवलं. मोठ्यांची रिस्पेक्ट करायची कशी शिकवलं आणि तेच करायचं काम आम्ही केलं. पण हे करत असताना
कुठेही बीजेपी पक्षाची मर्यादा आम्ही ओलांडणार नाही. त्यांनी दिलेल्या त्याच चौकडीत काम करणार हा शब्द तुम्हाला इकडे 2026च्या 28 तारखेला आम्ही पाटेकरांसमोर देतो. आमचं सर्व नेतृत्व इथे उपस्थित राहिलं. तुम्ही मला इथे बोलवलात, माझा मान सन्मान केलात, त्याच्यासाठी पुनश्च एकदा तुमच्या सर्वांचे धन्यवाद देतो. आणि याही पुढे एक कार्यकर्ता म्हणून तुमच्यासाठी आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत झटत राहणार हा एवढा शब्द देतो. आणि समस्त आरपीडी, समस्त शिक्षण प्रसारक मंडळ, भाईसाहेब सावंत प्रतिष्ठानच्या वतीने 4,500 मुलं जी आम्ही घेऊन इथे दिमागाने राजकारणात नाही तर समाजकारणात नाही तर शिक्षण क्षेत्रातही तितकंच काम करतो हे एवढंच सांगतो आणि तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो.